वारकरी संप्रदाय जो आहे तो वाघिणीच्या दुधाचा आणि निधड्या छातीचा आहे. त्यामुळं हा कुठंच भेद नाही आणि कुठं नमत नाही. का ते याची निष्ठा पक्की असते. म्हणून तुकोबाराने त्याच्याकरता प्रमाण दिलेले आहे. निश्चयाचे बळ तुका म्हणे तिची. निश्चय पक्का असतो आमच्या वारकऱ्याचा. देह पक्का असतं. जायचं जाणार करणार केलंच पाहिजे. याला कशाचे पैसे मोजले जात नाहीत. जेवढ्या नाण्याला तुम्ही घासाल तेवढं नाणं चमकत राहतं. म्हणजे सोनं चमकतं. आणि किती तुम्ही सोन्याचं रूप घेतलेलं ते पांढरं होतं. म्हणून वारकरी हा सोनं चोख आहे. हा चोख वारकरी तुम्हाला सोहळ्यामध्ये पाहायला मिळतो. तो शिस्तीचा भक्त आहे. म्हणूनच त्याला नेमानते निर्धारी देव त्याची आज्ञा पाळी. नित्य नेमाविना अन्न खाई तो श्वान वाया मनुष्य पण भार वाहे तो वृषभ. हे डुक्कर म्हटलं, गाढव म्हटलं. नेमाविना अन्न जर खाल्लं तर तो मनुष्य नाही. म्हणून नित्यनेम करा. आणि हा नित्यनेमाची परंपरा आमची वारकरी जतन करून ठेवली. म्हणून या सोहळ्यात एखादा तरी संत असल्याशिवाय त्याची कृपा होते. त्यावेळेला अनंत रोगीसुद्धा याच्यामध्ये बरे होतात. अनंत ज्ञानोबरायला संकल्प सोडणारे, माझ्या घराण्यामध्ये मुलगा जन्माला नाही, मुलगा होऊ दे, मी वाऱ्या करेन असं ऐकणारे ज्ञानोबराय रथामध्ये आहेत. पण ऐकणारे ज्ञानोबराय रस्त्याने आहेत. म्हणून ही परंपरा जागी राहावी म्हणून तुकोबारांनी त्याला प्रमाण केलं. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पाने राखेला दारवंटा केला भोगवटा आम्हा लागे. म्हणून आमच्या वारकरी संप्रदायामुळं, आमच्या वारकरी संप्रदायाचा बऱ्याचशा लोकांनी वारसा घेतल्यामुळं बघा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ह्या 5-7 वर्षामध्ये वृद्धाश्रम कमी झाले. काय झाले? माझ्या वडिलाची मिरास. अरे माझ्या बापजाद्यांनी काय केलं? वारकऱ्यांनी कीर्तनातून आमची महाराज मंडळी सांगतात माध्यमातून याने आईवडिलांचे जर दर्शन घेतलं तर त्यांच्या चरणामध्ये परमात्मा आहे. आईच्या चरणामध्ये त्रैलोक्याचं सुख आईच्या चरणामध्ये आहे. बापाच्या आशीर्वादामध्ये स्वतः भगवान परमात्मा आहे. ज्ञानोबरायची ओवी आहे. बालक बापाची आता रे हे बाप तीची जीव लागे की तो संतोषीने मुखची उडवी. इथं आल्यानंतर हे खा रे असं म्हटलं जात नाही. हे जेव रे असं. माऊली प्रसाद घेता का? थोडासा घ्या ना. किती मवाळ भाषा, किती अश्लील भाषा आहे. आपण आई म्हणतो. आई हा शब्द आपल्या बिंबीच्या वरपासून आहे. माय हा शब्द बिंबीच्या कोंबापासून आहे. म्हणून आमच्या मराठवाड्यात आईला माय म्हणतात आणि आमच्या मध्य महाराष्ट्रामध्ये आईला आईच म्हणणारी मंडळी आहेत. या सोहळ्यामध्ये कोण संत आहे आणि कोण साधू आहे हे सांगता येत नाही. अचेतन ज्ञानोबराय स्वतः जातीने सोहळ्यामध्ये आहेत. म्हणून आज लाखोळी समाज वृद्ध माणसाची तुम्ही आज मराठवाड्यातून, विदर्भातून, कर्नाटकातून, आंध्रातून किती चक्क म्हातारे आहेत. पण कुणी गाडीची व्यवस्था. आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये आल्यानंतर, पुण्यामध्ये आल्यानंतर कुणी काही देतं, लाडू देतं, कुणी कागद देतं, कुणी कपडे देतं, कुणी काय देतं. ती वस्तू तो मनुष्य आपल्या गावापर्यंत तुम्हाला पुण्यामध्ये ज्ञानोबरायच्या संगतीमध्ये ओढवतो. हा आनंद आहे. ज्ञानोबरायचं प्रमाण आहे. कृपा कटाक्ष न्याहाळले आपणापदी बैसविले भक्तादि दिले वरदान. संत महात्मे आहेत. कधी कुणाची फुकट सेवा घेत आणि सेवा फुकटही करत नाही. मोल मिळालं तरी ती घेत नाही. जे जे करी ती सेवा ते ते देवा समर्पित. जी सेवा करून प्राप्त झालेलं आहे संतांनी करून घेतलेलं आहे. ज्ञानोबरायने तुकोबारायने जी कला प्राप्त ती सुद्धा कला घेतली आणि परत श्रीगुरूंनी. ज्ञानोबराय ज्ञानेश्वरीसारखा अप्रतिम ग्रंथ लिहिला. आज तत्त्वज्ञ त्याच्यावरती PhD डॉक्टरेट हे सगळे करायला लागलेत. पण ज्याने निर्मिती केली त्यांनी श्रीगुरूंना दिला. त्या श्रीगुरूंनी सांगितलं तुझ्याकरता काय पाहिजे ते माग. त्या श्रीगुरूंना सांगितलं मला काही नको. पण त्या श्रीगुरूंनी हट्ट धरला तुला दिल्याशिवाय मी करा. म्हणून ज्ञानोबरायने मागणं मागितलं. जे खेळांची व्यंकटी सांडत आहे सत्यनिरती वाढ होता परस्पर पुढे. आपल्या जीवनामध्ये आपण विठ्ठल नामाची मात्रा ही प्रत्येक युवकांनी घ्यावी. आणि विठ्ठल नामाची मात्रा म्हणजे औषध. गळ्यामध्ये माळ तुळशीची, कपाळावरती गंध लावून फिरावं म्हणजे आपलं भूषण आहे. वारकऱ्याचं वैष्णवांचं भूषण आहे. टिळा माळ मौंद मुद्रा लावी अंगी आणि अशी साक्षसुद्धा आहे.
हाती टाळ मुखी नाम ऐशी साक्ष बहुतांची यम सुद्धा नेत नाही हो त्याला. का तर ज्ञानोबा तुकोबारायचं नाव आहे, आमचा अधिकार नाही, त्याला विष्णूचे दूध येतील. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण थकलो, शेवटच्या अंतिम क्षणाला गेलं तरी माळ घातली तरी चालते, पवित्र होतं. सगळ्यांनी वैष्णव व्हावं अशी अपेक्षा मी इच्छितो. ज्ञानोबांना सुद्धा सांगतो की ही अपेक्षा तरुणांच्या मनामध्ये उत्तम रीतीने राहावं आणि उत्तरोत्तर वाढत जावं.